कोणताही गोड पदार्थ बनवायचा झाला की त्याच्यात वेलची पावडर नक्की टाकली जाते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक झटपट आणि सोपी पद्धत वेलची पावडर बनवायची। आणि ही वेलची पावडर फ्रीझरमध्ये स्टोर करून ठेवली तर चांगली 6-6 महिने सुद्धा टिकते। चला तर बघूया आपल्याला काय काय लागणार आहे। इथे मी घेतलंय हाफ कप वेलची सालासहित आणि पाव कप साखर। साखर अशासाठी की वेलची ग्राइंड करताना त्याच्यात आपण साखर घातली की पावडर एकदम फाईन बनते। आता सगळ्यात आधी एका मोठ्या पॅन मध्ये आपली वेलची घेऊन मीडियम हीटवर वेलची नीट भाजून घ्यायची। साधारण ब्राउनिश कलरची होईपर्यंत भाजून घ्यायची, जास्ती करपू द्यायची नाही। तिला एक खमंग असा सुवास सुद्धा सुटतो। आता ही वेलची एका प्लेट मध्ये काढून घ्यायची आणि पूर्ण थंड होऊ द्यायची। एकदा वेलची पूर्ण थंड झाली की ही भाजलेली वेलची आणि साखर ग्राइंडर मध्ये घेऊन त्याची एकदम फाईन पावडर करायची। आता तुम्ही बघू शकता की ह्या वेलचीची एकदम फाईन पावडर झाली आहे। जर आपण साखर घेतली नसती तर ही पावडर इतकी फाईन होत नाही, त्याच्यात आपल्याला तंतू दिसतात। जर तुम्ही लहान बाळांच्या रेसिपीजमध्ये ही वेलची पावडर वापरणार असाल तर तुम्ही ही अशा प्रकारे चाळून घेऊ शकता, म्हणजे त्याच्यात बिलकुलच कण राहणार नाही। आणि आता ही एका काचेच्या घट्ट झाकणाच्या डब्यात काढून घ्यायची। जेवढी लागेल तेवढी बाहेर ठेवून बाकीची फ्रीझरमध्ये ठेवायची। झाली झटपट वेलची पावडर तयार। थँक्स फॉर वॉचिंग। बाय।